सगळ्यांना पूर्णपणे निरोप समारंभ करा. गोव्याच्या राजकारणातून यांना हद्दपार करा. जाब देताना सुदिनान फाटल्या वर्षभराचे सगळे काढले. मित्रांनो, भाऊसाहेब बारोडकरांचा पक्ष कष्टकरी समाजा खातीर स्थापन झाला, तो पक्ष तुमका कापासतात असा हद्दपार करपाची. रिन्यू केल्ली लिझा सुप्रीम कोर्टान रद्द केल्या उपरांत पोरू फेब्रेरात गोयचे मायनिंग परत बंद झाले आणि प्रश्न जाग्यार घालूंक मध्यस्थ म्हणून गडकरीक गोयात धाडलो. 20 मार्चाक गडकरीन पणजे एका हॉटेलात सकाळ ते सांज मेरेन लागून मायनिंग जाळवणदार, आमदार, खासदार आणि संघटनांच्यो बसका घेतल्यो. सुदीन उलयता ती ही बसका. ही बसका उरकून गोयच्यान वतना गडकरी गोयच्या मिडिया कडेन उलोवन गेल्लो. गडकरीन आमकां कितें सांगलें की आम्ही सगळे हे प्रश्न मांडले, त्यांना गडकरीन बाकीचे मंत्र्याकूय सांगले तुमचे लेवलचे जाते तितले तुम्ही प्रयत्न करा आणि सेंट्रलाक किती करूंक जाय, मायन्स मिनिस्टराकडे उलवूक जाय जावं आणि किती करूंक जाय, ते सगळी काळजी आपण घेता. पण हे निर्णय सुप्रीम कोर्ट का है और हमारे लोकतंत्र के हिसाब से सुप्रीम कोर्ट के निर्णय का हम सबने सम्मान करना चाहिए. तीसरी बात, थिंक फॉर द बेस्ट एंड प्रिपेयर फॉर द वर्स्ट. ऐसा ना हो कि अगर ये बात अगर कोर्ट में नहीं माननी होती तो फिर आगे क्या करना, ये भी समस्या है. हो इशू दिल्ली गडकरीत हाताळपाचो आशिल्लो. सांगितल्याप्रमाणे दिल्ली वच्चे वचून गडकरीन हो वॅप पुढे वेल्लो. गडकरीचे ते फायलीचे आणि गडकरीचे पुढे किती झाले. मायनिंग विषय तुम्ही तसंच करा. मायनिंग विषयात तुम्ही किती सांगितले की आपण ते करता, मिटिंग घेतली तुम्ही आणि तू करतालो हा जाणं आणि तुझ्यात ती कॅपॅसिटी असा हेही मला खबर असा आणि त्या खातीरच आम्ही हांव तुझ्याकडे गेलो, आमचे सगळे मंत्री गेल्ले, मुख्यमंत्र्यान तुका पत्र बरयल्लें, मुख्यमंत्र्यान स्वतः रिक्वेस्ट केल्लो आणि तू ते काम करतालो पण तुका कोण. लोकसभेचे इलेक्शन तेका मेरेन वर्सभर ती फायल खंय उरली, गडकरीक अकस्मात कोणे आणि कित्याक कडेक काढलो हाच्यो जापो अजून नात. मायन्स खात्यातल्यान ही फायल फुडे धुकलच ना म्हूण मजगती खबरो येतल्यो तितल्योच. हो विशय 14 महिने झाले, आज मेरेन दिल्ली उमकळटा. एका वर्सा उपरांत आता परत तेच. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.